मालिका आली रंजक वळणावर. पूजेत समर स्वानंदीचा पहिला भावनिक क्षण. विण दोघातलीही तुटेना या मालिकेला प्रेक्षकांचा सुरुवातीपासूनच खूप चांगला प्रतिसाद मिळत होता. यातच आता लग्नानंतर समर आणि स्वानंदी यांची एका नवीन नात्याची सुरुवात झाली आहे. मालिकेत सत्यनारायण पूजेची तयारी सुरू होत असतानाच नव्या सुनेला लाकडी चुलीवर प्रसाद बनवण्याची जबाबदारी मिळाली होती. तर समरने देखील स्वानंदीला तिच्या या जबाबदारीत पुरेपूर मदत केली आहे. तर दुसरीकडे अचानकपणे समरला कळतं की त्याच्या ऑफिसच्या खात्यामधून 15 लाख रुपये गायब झाले आहेत आणि त्याचा पहिला संशय ठरतो त्याचा भाऊ अंशुमन. तर स्वानंदीला देखील लॉकरचा कोड माहीत असल्यामुळे समर स्वानंदीवर देखील संशय ठेवत आहे. तर यामागील नक्की सत्य कोणतं? समर आणि स्वानंदीच्या नात्यात मिठाचा खडा पडेल का साखरेचा गोडवा भरेल हे पाहण्यासाठी विण दोघातलीही तुटेना ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल डेली चक्कर रिजनल ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.